आपण पाहत आहात भारतीय जनमत, आपला चॅनल। नमस्कार, मी मानसी धामणसकर। बदामच्या त्या शाळेत नेमकं काय घडलं? कोलकाता येथील प्रशिक्षणार्थी डॉक्टरवर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली। हे प्रकरण ताजं असतानाच आता महाराष्ट्रातील बदलापूर पूर्व येथील आदर्श विद्या मंदिर शाळेतील चिमुकल्यांवर अत्याचार घडल्याचा प्रकार समोर आला। या शाळेत शिकणाऱ्या 3 वर्षाच्या 2 चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला। संरक्षण करणारा बक्षक बनला आणि दादा दानव झाला, माझ्या गुप्तांगाला हात लावला असं चिमुरडीने तिच्या पालकांना सांगितलं। मुलीने सांगितलेला प्रकार समजल्यानंतर तिच्या पालकांनी तिच्याच वर्गात शिकणाऱ्या दुसऱ्या मुलीच्या पालकांना मुलीने सांगितलेला प्रकार कळवला। हा सर्व प्रकार ऐकून दुसऱ्या मुलीच्या पालकांना शंका आल्याने त्यांनी आपल्या मुलीकडे याबद्दल चौकशी करायचं ठरवलं। मात्र त्यापूर्वी त्यांनी आपल्या मुलीची बदलापूरमधील एका रुग्णालयामध्ये तपासणी केली। वैद्यकीय तपासणीमध्ये या मुलीबरोबर लैंगिक अत्याचार झाल्याचं स्पष्ट झालं। मुलांना शाळेत उत्तम शिक्षा मिळावी, उत्तम शिक्षण घेऊन आयुष्यात त्यांनी पुढे प्रगती करावी याकरिता शालेय संस्था कार्य करतात। घरातून मिळणारे संस्कार त्यानंतर शाळेच्या माध्यमातून मुलांवर संस्कार केले जातात। पण इथे ही मुलं खरंच सुरक्षित आहेत का? अजून किती निरागस मुलं याचा बळी पडणार? हा प्रकार घडल्यानंतरही त्यात पोलीस प्रशासनाकडून तक्रार दाखल करण्यात विलंब करण्यात आला। शाळा प्रशासनाकडून हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न का करण्यात आला? शाळा प्रशासनाकडून कोणतीही कारवाई का केली गेली नाही? हे आणि असे अनेक सवाल आता उपस्थित होत आहेत। त्या संदर्भात बदलापूर पोलीस अधीक्षक डॉक्टर सुधाकर पाठारे यांनी माहिती दिली असून संबंधित आरोपीला अटक करण्यात आली असून न्यायालयाने आरोपीला पोलीस कोठडी सुनावलं असल्याचं त्यांनी सांगितलं। पूर्व पुलिस येथे अत्यंत गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे। गुन्हा दाखल झाल्यानंतर 3.5 तासामध्येच जो संबंधित आरोपी आहे त्याला अटक करण्यात आलेला आहे। त्या आरोपीला माननीय न्यायालयाने पोलीस कोठडी दिलेली आहे आणि या घटनेचा अत्यंत तंत्रशुद्धरित्या तपास सुरू करण्यात आलेला आहे। धावण्याच्या आहारी जाऊन कोणतं ठिय्या आंदोलन करणं, बदलापूर बंद करणं किंवा इतर स्वरूपाचं काही ॲजिटेशन करणं हे केल्यास जे तपास यंत्रणा तपासामध्ये बिझी आहे त्यामध्ये डिट्रॅक्शन निर्माण होतं आहे, तपासामध्ये अडथळा येतो आहे। त्याचप्रमाणे माननीय पोलीस आयुक्त यांच्या आदेशाप्रमाणे संपूर्ण ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये प्रतिबंधात्मक आदेश जारी असल्यामुळे कुठलेही आंदोलनं किंवा ॲजिटेशन करण्यासाठी परवानगी नाही। त्याचप्रमाणे कुणी भावनेच्या आहारी जाऊन या बंद दरम्यान किंवा या ॲजिटेशन दरम्यान काही गैरकृत्य केल्यास आयोजकांसह सर्व संबंधितांवर अत्यंत गंभीर स्वरूपाची कारवाई करणं पोलिसांना अनिवार्य आहे। त्यामुळे पोलीस दलाच्या वतीनं मी सर्व बदलापूरकरांना नम्रतापूर्वक आवाहन करतो की या घटनेमध्ये अत्यंत बारकाईनं सूक्ष्मपणे तपास सुरू आहे। परंतु पुढे काय? प्रशासन या विरोधात कडक कायदे कधी लागू करणार की या शिक्षेनंतर आरोपी मोकाट सुटणार? या प्रकरणातील आरोपी आणि शाळा प्रशासनातील अधिकारी यांना नक्की कोणती शिक्षा होणार असा सवाल उपस्थित होऊ लागला आहे। या घटनेविरोधात आता रेल रोको रास्ता रोको आंदोलन सुरू आहेत। भावनेच्या प्रहारात आंदोलन करू नये असं आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात येत आहे। मात्र हे आंदोलन करण्याची गरज का लागली, रस्त्यावर उतरण्याची गरज का भासली याचं उत्तर अजूनही अनुत्तरित आहे। न्यायालयाने न्याय लवकरात लवकर द्यावा आणि या आणि अशा सर्व गुन्ह्यांना लवकरात लवकर आळा बसावा यासाठी नवीन कायदे आणि कठोर शिक्षेची गरज भासत आहे। तसेच पोलीस व शाळा प्रशासनाकडून मानसिक समुपदेशन करण्यात यावे जेणेकरून मुलं आपल्या भावना व्यक्त करू शकतील अशी आशा व्यक्त केली जात आहे। आपण पाहत आहात भारतीय जनमत, आपला चॅनल।